नमस्कार, स्वागत आहे आपले जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये। आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 48 तासाचा हवामान अंदाज जाणून घेणार आहोत। तर महाराष्ट्रात आज आणि उद्या जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे। तर पूर परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज देखील काही जिल्ह्यात वर्तवण्यात येत आहे। तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक हवामान बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा। मग चला तर जाणून घेऊया पुढील हवामान अंदाज सविस्तरामध्ये। तर आज हवामानाची काही मोठी अपडेट आलेली आहे। तर या अपडेटमध्ये कोणता नवीन बदल घडून आलेला आहे, तर मग चला तर व्हिडिओमध्ये सविस्तरात जाणून घेऊया। राज्यात मान्सून हळूहळू पुढे सरकत आहेत आणि पुढील 2 ते 3 दिवसांमध्ये राज्यामध्ये मान्सून संपूर्ण महाराष्ट्र व्यापणार आहे। तसेच आज आणि उद्या महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट देखील जारी करण्यात आलेला आहे। तर विशेष करून कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे। पूर परिस्थिती निर्माण होण्याचा अंदाज देखील वर्तवण्यात आलेला आहे। तर बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा सक्रिय असल्यामुळे कार्यरत असल्यामुळे विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये देखील मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता येत्या 48 तासामध्ये असणार आहे। तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये येत्या 48 तासाचा हवामान अंदाज सविस्तरात जाणून घेऊया। मग चला तर व्हिडिओला सुरुवात करूया। महाराष्ट्राच्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी तसेच मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया कोकण किनारपट्टीपासून। कोकण किनारपट्टीमध्ये सांगली जिल्ह्यामध्ये बघितले असता तर सांगली जिल्हा, कोल्हापूर जिल्हा या भागामध्ये पावसाची शक्यता कमी स्वरूपात आहे। येत्या 48 तासामध्ये या ठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यामध्ये वर्तवण्यात येत आहे। तर कोडाली, इस्लामपूर, तासगाव, कुची या ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता असणार आहे। तर तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज देखील वर्तवण्यात येत आहे। विटा, कराड, मायणी, जत या परिसरामध्ये बघितले असता तर या सर्वच परिसरामध्ये जोरदार वाऱ्यासह हलक्या मध्यम पावसाची शक्यता असणार आहे। तर विटाच्या काही भागामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज देखील येत्या 48 तासामध्ये वर्तवण्यात आलेला आहे। तसेच आज आणि उद्या वर्तवण्यात आलेला आहे। तर कोकण किनारपट्टीला बघितले असतात तर पणजी, गोवा, साक्री, तिस्का, मडगाव, कुर्डी हा सर्वच भाग जोरदार पावसाने व्यापलेला आहे। तर या ठिकाणी अतिवृष्टीसारख्या पावसाची शक्यता देखील आज आणि उद्या वर्तवण्यात आलेली आहे। तर या ठिकाणी जबरदस्त पावसाचा अंदाज जोरदार वाऱ्यासह वर्तवण्यात आलेला आहे। तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये देखील रेड अलर्ट देण्यात आलेला आहे। तर सावंतवाडी तालुक्यामध्ये सर्वत्र अतिमुसळधार पावसाची शक्यता असणार आहे। मालवण, पोंडा, कुंकेश्वर या परिसरामध्ये देखील मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता काही भागात आहे। तर काही भागामध्ये अतिवृष्टीसारख्या पावसाची शक्यता देखील वर्तवण्यात आलेली आहे। तर राजापूर, रत्नागिरी, साक्रापा या जिल्ह्यामध्ये बघितले असता तर रत्नागिरी जिल्ह्याच्या बऱ्याचशा भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आज आणि उद्या वर्तवण्यात आलेली आहे। म्हणजे येत्या 48 तासामध्ये वर्तवण्यात येत आहे। माखणजण, गुहागर, खेड, चिपळूण या परिसरामध्ये मध्यम ते अतिमुसळधार पावसाची शक्यता जोरदार वाऱ्यासह असणार आहे। प्रतापगडला अतिवृष्टीसारख्या पावसाची शक्यता आहे। तर गोरेगाव, दिवेगर, रोहा, लवासा या परिसरामध्ये बघितले असता तर या सर्वच भागामध्ये जोरदार वाऱ्यासह मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता असणार आहे। तर तुरळक ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा अंदाज देखील वर्तवण्यात येत आहे। तर रायगड जिल्ह्यामध्ये बघितले असता रायगड, पेण, खोपोली या परिसरामध्ये बघितले असता तर या ठिकाणी मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता येत्या 48 तासामध्ये असणार आहे। मुंबई, नवी मुंबई, नरेल तसेच उल्हासनगर, ठाणे, वसई, विरार, शहापूर या ठिकाणी मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे। तर तुरळक ठिकाणी अति जोरदार पावसाचा अंदाज देखील आहे। तर पालघर, डहाणू, जव्हार या ठिकाणी पालघर जिल्ह्यामध्ये अलर्ट देण्यात आलेला आहे हवामान खात्याकडून। तसे या ठिकाणी अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज देखील वर्तवण्यात येत आहे। तर पूर परिस्थिती देखील निर्माण होण्याची शक्यता आहे। डहाणू, कोडाली या परिसरामध्ये देखील, जव्हार, त्र्यंबक, इगतपुरी या परिसरामध्ये घाटमाथ्यावर मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे काही भागात। तर काही भागामध्ये अतिमुसळधार पावसाचा अंदाज देखील वर्तवण्यात येत आहे। येत्या 48 तासामध्ये खरपडा, भावटण, अंबोशी, सापुतारा, वलसाड तसेच वनसडा, अनवा, बिलमोरा या सर्व परिसरामध्ये मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता येत्या 48 तासामध्ये असणार आहे। नंदुरबार जिल्ह्यामध्ये बघितले असता तर नंदुरबार जिल्ह्यामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता जोरदार वाऱ्यासह असणार आहे। तर नवापूर तालुक्यामध्ये काही भागात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे। तर काही भागामध्ये मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज देखील वर्तवण्यात आलेला आहे। तर भोकेल, साक्री या ठिकाणी मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता येत्या 48 तासामध्ये असणार आहे। तर धुळे, साक्री, परोळा तसेच जळगाव, एरोंडळ, चोपडे या सर्व परिसरामध्ये भालवाडी या परिसरामध्ये बघितले असता तर या परिसरामध्ये ढगाळ वातावरण जास्त प्रमाणात राहील। जोरदार वाऱ्यासह मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता असणार आहे। तर तुरळक ठिकाणी जोरदार वारे वाहतील आणि जोरदार वादळी वारे वाहतील, विजा देखील चमकतील आणि ढगांच्या गडगडण्यासोबत या ठिकाणी मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आज तसेच उद्यापर्यंत वर्तवण्यात आलेली आहे। तर होरपडा, मालेगाव, सटाणा, नाशिक जिल्ह्यामधील या ठिकाणी मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता
येत्या 48 तासामध्ये वर्तवण्यात येत आहे। तसेच करपडा, वणी, मनमाड, येवला या परिसरामध्ये देखील मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता असणार आहे। तालवाड, कोपरगाव, विजापूर या ठिकाणी देखील मध्यम स्वरूपात पावसाची शक्यता असणार आहे। तर तुरळक ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा अंदाज देखील असणार आहे। तर नाशिक जिल्ह्यामध्ये बघितले असता तर नाशिक जिल्ह्यामध्ये देवळी, नागपूर तसेच माळसाखरे, निफाड, जोपूर, लाडाची, हर्सूल, त्र्यंबक या सर्व परिसरामध्ये मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे। लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी, येवला, मनमाड, दोडांबे, चांदवड, वणी तसेच देवळा, सौदाणे, ओझर, कळवण या सर्व परिसरामध्ये मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता येत्या 48 तासामध्ये जोरदार वाऱ्यासह वर्तवण्यात येत आहे। तर सटाणा, अंजन, मालेगाव, निमशेवडी, नामपूर, ताहराबाद, चिंचली, चिंचवे तसेच आसपासचा सर्वच भाग, बेहाड, चिंचखेडे, कुसुंबे, अंजळे, साक्री, पिंपळनेर, चोरवड या सर्व परिसरामध्ये जोरदार वाऱ्यासह मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता येत्या 48 तासामध्ये वर्तवण्यात येत आहे। नाशिक जिल्ह्याच्या बऱ्याचशा भागामध्ये वर्तवण्यात आलेली आहे। तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये बघितले असता तर अहमदनगर जिल्ह्याच्या बऱ्याचशा भागामध्ये मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता जोरदार वाऱ्यासह असणार आहे। तर कुडगाव तसेच पाथर्डी, अंबळनेर, माका, घोडेगाव, वांबुरी या ठिकाणी मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता असणार आहे। तर अमरापूर, पाथर्डी या ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज वर्तवण्यात येत आहे येत्या 48 तासामध्ये। तर टाकळी, डोंकेश्वर, भालवानी, पारनेर या परिसरामध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता असणार आहे। तर सुपा या भागामध्ये देखील मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता काही भागात आहे। तर काही भागामध्ये अतिमुसळधार पावसाचा अंदाज देखील वर्तवण्यात येत आहे। तर अहमदनगर जिल्ह्यातील खंडाळा, अहमदनगर जिल्ह्यामध्ये देखील काही भागात अतिवृष्टीसारख्या पावसाची शक्यता असणार आहे। अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात येत आहे पुढील 48 तासामध्ये। तर काही भागामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे। खंडाळा, राळेगाव, सुरेगाव या ठिकाणी मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता काही भागात आहे। तर काही भागामध्ये अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज पुढील 48 तासामध्ये असणार आहे। शिरूर, मठ तसेच पारेगाव, सुद्रुक, सुरेगाव, बोरी, नार्वे या ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे। तर काही भागामध्ये अतिमुसळधार पावसाचा अंदाज देखील असणार आहे। बाबरे, शिक्रापूर, मलटण, कवटे, पाबल या सर्व पैशामध्ये बघितले असता तर या सर्वच पैशामध्ये मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता येत्या 48 तासामध्ये वर्तवण्यात येत आहे। हे तर अहमदनगर जिल्ह्याच्या बऱ्याचशा भागामध्ये वर्तवण्यात आलेले आहे। पुणे जिल्ह्यामध्ये बघितले असता तर पुणे जिल्ह्याच्या बऱ्याचशा भागामध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता असणार आहे। तर आळंदी, चाकण, शिंदे, कसमत या परिसरामध्ये मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता येत्या 48 तासामध्ये असणार आहे। तर पाबल, कवठे, मलटण, शिक्रापूर, शिरूर या ठिकाणी बघितले असता तर या ठिकाणी पावसाचा जोर चांगला वाढलेला आहे। पुणे जिल्ह्याच्या काही भागामध्ये या ठिकाणी मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता येत्या 48 तासामध्ये असणार आहे। तसेच वाडा, मनसर, जुन्नर, ओतूर या ठिकाणी हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता असणार आहे। तर वाडा, मनसर या ठिकाणी मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता येत्या 48 तासामध्ये वर्तवण्यात येत आहे। तर पुणे, सासवड, लवासा या ठिकाणी बघितले असता तर जेजुरी, मारगाव, कडेगाव, डायरी, पुणे, शिवापूर या सर्वच परिसरामध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता असणार आहे। तर बारामती, लुसुंबे, फलटण, लोणार या परिसरामध्ये बघितले असता तर या ठिकाणी देखील हलक्या मध्यम पावसाची शक्यता येत्या 48 तासामध्ये वर्तवण्यात येत आहे। सातारा जिल्ह्यामध्ये बघितले असता तर सातारा जिल्ह्यामध्ये देखील सावधानतेचा इशारा देण्यात आलेला आहे। सातारा, कोरेगाव, मेद या ठिकाणी मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता असणार आहे। तर काही भागामध्ये एकदम हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज सातारा जिल्ह्याच्या बऱ्याचशा भागामध्ये वर्तवण्यात येत आहे। तर काही भागामध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता असणार आहे येत्या 48 तासामध्ये। तसेच चाकदेव, वसोट या ठिकाणी अतिवृष्टीच्या पावसाची शक्यता असणार आहे। वाईला देखील चांगल्या स्वरूपात पावसाचा अंदाज वर्तवण्यात येत आहे। वाई, रावडी या ठिकाणी मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता पुढील 48 तासामध्ये वर्तवण्यात येत आहे। तर कराड तसेच मायानी, वेटा या ठिकाणी बघितले असता तर या ठिकाणी देखील मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता तुरळक ठिकाणी वर्तवण्यात येत आहे। निपाणी, चिकोडी, संकेश्वरा, कुरवाड या ठिकाणी बघितले असता तर या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता असणार आहे। गारगोटीच्या काही भागामध्ये अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे। तर काही भागामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे। गोकाकला मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आहे। तर तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज असणार आहे। तर जतला देखील हलक्या स्वरूपात पावसाची शक्यता असणार आहे। सोलापूर जिल्ह्यामध्ये बघितले असता तर सोलापूर जिल्ह्याच्या बऱ्याचशा भागामध्ये हलक्या मध्यम पावसाची शक्यता असणार आहे। तर काही भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज देखील वर्तवण्यात येत आहे। तर पंढरपूरच्या काही भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज आहे। तर काही भागामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता देखील असणार आहे। उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये बघितले असता तर उस्मानाबाद जिल्ह्यात पावसाचा अंदाज चांगल्या स्वरूपात आहे। या ठिकाणी मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता येत्या 48 तासामध्ये असणार आहे। तर काही भागामध्ये अतिमुसळधार पावसाचा अंदाज देखील आहे। पेठ, मुरुड, खोंड तसेच घाटीगाव, भाडा या ठिकाणी मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता असणार आहे। पाणीगाव, वैभंग, तुळजापूर, रंडगाव, कुरवड या परिसरामध्ये मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता येत्या 48 तासामध्ये असणार आहे। तर परंडा, बार्शी या ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा अंदाज येत्या 48 तासामध्ये वर्तवण्यात आलेला आहे। भूम, तारखेड, मासा, एडशी या ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा अंदाज येत्या 48 तासामध्ये असणार आहे। तर बीड जिल्ह्यामध्ये देखील पावसाचा अंदाज चांगल्या स्वरूपात वर्तवण्यात येत आहे। कोरकम,
पाटोदा येलम या ठिकाणी बघितले असता तर चौसाला खर्डा या ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता येत्या 48 तासांमध्ये वर्तवण्यात आलेली आहे। तर बीड जिल्ह्यामध्ये देखील चांगल्या स्वरूपात पावसाचा अंदाज वर्तवण्यात येत आहे। तसेच गेवराईला देखील मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता असणार आहे। भालगाव, जांभळी, बालम, टाकली या परिसरामध्ये बघितले असता तर या सर्व भागामध्ये मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता येत्या 48 तासांमध्ये वर्तवण्यात येत आहे। औरंगाबाद जिल्ह्यामध्ये बघितले असता तर औरंगाबाद जिल्ह्यात सेंद्रा, मेडेसी, पिंपरी, बिडकीन या परिसरामध्ये बघितले असतात धाकेपाल या परिसरामध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता असणार आहे। तर लिंबी, जळगाव, गंगापूर या ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आहे। देवगाव, हतनूर, फुलंब्री तसेच विरामगाव, पेसवार, अंबाला, साई, गव्हाण, चाळीसगाव या ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता असणार आहे। सिल्लोड, भोकरदन, अनवा, अजंठा या ठिकाणी देखील अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे। तर काही भागामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज सिल्लोड आणि भोकरदन या भागामध्ये वर्तवण्यात येत आहे। तर जालना जिल्ह्यामध्ये बघितले असता तर जालना जिल्ह्याच्या बऱ्याचशा भागामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता येत्या 48 तासांमध्ये असणार आहे। गोलापांगरी, तारगाव तसेच बदनापूर, देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर या सर्व परिसरामध्ये मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता असणार आहे। अंबड तसेच तानवाडी, परतूर, ईश्वरनगर, वारी, गवारी, रामशेळगाव, शेवटा, आष्टी, मंगळूर या सर्व परिसरामध्ये मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता असणार आहे। तर तुळजापूर ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा अंदाज देखील असणार आहे। तर गेवराईला देखील अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे। वारी, गवारी, रामशेळगाव, शेवटा, मंगळूर या ठिकाणी बघितले असता तर मांजलगाव, आष्टी, पाथरी या सर्व परिसरामध्ये मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता येत्या 48 तासांमध्ये वर्तवण्यात आलेली आहे। तर नांदेड, वाघाला या भागामध्ये बघितले असता तर नांदेड, वाघाला, बसमत, पूर्णा या भागामध्ये अतिमुसळधार पावसाचा अंदाज असणार आहे। तर परभणी जिल्ह्यामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे। तर काही भागामध्ये अतिमुसळधार पावसाचा अंदाज देखील असणार आहे। तर पाथरी, सेलू, मांजलगाव या ठिकाणी देखील मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे। तर तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज देखील वर्तवण्यात येत आहे। परळी, गंगाखेड तसेच अहमदपूर या ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे। लातूर जिल्ह्यामध्ये बघितले असता तर लातूर जिल्ह्याच्या बऱ्याचशा भागामध्ये मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता येत्या 48 तासांमध्ये असणार आहे। शिरूर, उदगीर तसेच अहमदपूर या ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे। मुखेड तसेच रुदूर या ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज पुढील 48 तासांमध्ये वर्तवण्यात येत आहे। औंध, बालकी या ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे। धर्माबाद, पेटुंबरी, बैसना, निर्मळ तसेच आसपासचा सर्वच भाग बघितला असता तर काही भागामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे। काही भागामध्ये अतिमुसळधार पावसाचा अंदाज आज आणि उद्या वर्तवण्यात येत आहे। तर आसपासचा सर्वच भाग बघितला असता तर उमरखेड, पुसद तसेच किनवट या ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता असणार आहे। तर अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज देखील वर्तवण्यात येत आहे। तर हिंगोली जिल्ह्याच्या बऱ्याचशा भागामध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे। तर काही भागामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आहे। तर जिंतूर, सेलू, परतूर या ठिकाणी मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता असणार आहे। तर लोणार, रिसोद, वाशिम तसेच मेहकर, मंगळूर, पीर, परतूर, करजाना या सर्वच परिसरामध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता जोरदार वाऱ्यासह वर्तवण्यात येत आहे। अकोला जिल्ह्यामध्ये देखील अतिमुसळधार पावसाची शक्यता असणार आहे। दर्यापूर, अमरावती तसेच खामगाव, अकोला आणि अमरावती जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता असणार आहे येत्या 48 तासांमध्ये। तसेच तेलारा, अकोट, जळगाव, जामोद, चिखलदरा, अचलपूर, अमरावती जिल्ह्यामध्ये अचलपूर, चिखलदरा या परिसरामध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता येत्या 48 तासांमध्ये असणार आहे। जळगाव, जामोद, तेलारा या ठिकाणी देखील मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता असणार आहे। मलकापूर, बुलढाणा, मोठाला, बुलढाणा जिल्ह्यामध्ये देखील पावसाचा जोर चांगला वाढलेला आहे। या ठिकाणी काही भागात मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे। तर काही भागामध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे। खामगावला अतिमुसळधार पावसाचा अंदाज असणार आहे। तर देऊळगाव, राजा, सिल्लोड या ठिकाणी देखील मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे। वाशिम जिल्ह्यामध्ये देखील पावसाचा अंदाज चांगल्या स्वरूपात वर्तवण्यात येत आहे। यवतमाळ, वाशिम तसेच अमरावती, अकोला या सर्वच जिल्ह्यामध्ये बघितले असता तर या सर्व जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे। यवतमाळ जिल्ह्यामध्ये नेर, धारवाड, डिग्रस, रोई या ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता येत्या 48 तासांमध्ये वर्तवण्यात येत आहे। पुलगाव, वर्धा, मोजारी, अमरावती या सर्व परिसरामध्ये अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात येत आहे। आष्टी, काटोल, कोडाली, वरोड, नरखेड, सावरनेर या परिसरामध्ये देखील जोरदार पावसाचा अंदाज जोरदार वाऱ्यासह वर्तवण्यात आलेला आहे। तर नागपूर जिल्ह्याच्या काही भागामध्ये अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे। तर काही भागामध्ये मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता देखील वर्तवण्यात येत आहे। मौदा, भंडारा, तुमसर, तिरोडा, गोंदिया या सर्व परिसरामध्ये जोरदार पावसाची शक्यता काही भागात आहे। तर काही भागामध्ये जोरदार वाऱ्यासह मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता येत्या 48 तासांमध्ये असणार आहे। साकोली, देवरी, डोंगरघर या परिसरामध्ये बघितले असता तर या परिसरामध्ये मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता असणार आहे। उमरेड, पावणी या ठिकाणी देखील पावसाचा जोर चांगला वाढलेला आहे। त्या ठिकाणी मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता असणार आहे। सिंग, राजुरी, मार्काचा, राजनंदगाव या ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज असणार आहे। तर तुरळक ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता देखील असणार आहे। गडचिरोली जिल्ह्याच्या काही भागामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे। तर काही भागामध्ये अतिमुसळधार पावसाचा अंदाज देखील आहे। तर गडचिरोली, मुरमगाव, सिंदेवाई या ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे। मूलला देखील मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आहे। चामोर्शीला मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात येत आहे। मुरमगाव, कापसी या ठिकाणी मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे येत्या 48 तासांमध्ये। तसेच मुलचेरा, एटापल्ली, बांबरगड या ठिकाणी मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे।
चंद्रपूर जिल्ह्यामध्ये बघितले असता तर चंद्रपूर जिल्ह्याच्या बऱ्याचशा भागामध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता असणार आहे, तर काही भागामध्ये हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज देखील वर्तवण्यात येत आहे। तर चंद्रपूर जिल्ह्यामध्ये मोहोर्ली, कुटवाडा, चारगाव बिके या ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता असणार आहे। चारगाव बिके, चिमूर या ठिकाणी मध्यमपेक्षा जास्त पावसाचा अंदाज देखील येत्या 48 तासामध्ये वर्तवण्यात येत आहे। तर यवतमाळ जिल्ह्यातील वणी आणि वरोरा या ठिकाणी देखील मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता जोरदार वाऱ्यासह असणार आहे। भद्रावती, भाटाडे, चंद्रपूर तसेच बर्लापूर या ठिकाणी मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता आहे। तर कायरला देखील मध्यम ते मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे। तर राजुरा, कजवाली या ठिकाणी हलकी मध्यम पावसाची शक्यता आहे। तर तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज देखील वर्तवण्यात येत आहे। सोनापूरला देखील अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे। शिरपूरला देखील अतिमुसळधार पावसाची शक्यता येत्या 48 तासामध्ये वर्तवण्यात आलेली आहे। तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर तुम्ही कमेंटमध्ये अवश्य कळवा। आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर ह्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन नक्कीच प्रेस करा, म्हणजे जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट न चुकता बघायला मिळतील। व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार। भेटूया पुढील व्हिडिओमध्ये।